गेल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला गोवन डिश दाखवली होती। तुमच्या प्रतिसादामुळे परत एकदा मी तुम्हाला आता एक नवीन डिश दाखवणार आहे गोवन, ज्याचं नाव आहे बांगड्यांचं तिखलं। हे मी आता 3 बांगडे घेतलेले आहेत, त्याचे 2-2 तुकडे करून घेतले। आता ह्याचं आपण मॅरिनेशन करूया। तर त्यासाठी आपल्याला लाल मसाला पेस्ट करून घ्यायची आहे। तर आपण साहित्य बघू। ह्या मी बेडगी मिरच्या घेतल्या 10-12 आणि 2-2.5 टीस्पून मी अख्खे धणे घेतले आहे। ते एक 10-15 मिनिटं आपण भिजत ठेवायचे, म्हणजे कसं वाटताना मस्त स्मूथ पेस्ट होते। तर हे आपण आता वाटायला घेऊया। ह्यात आपण एक अर्धा कांदा बारीक चिरलेला घालूया। 1 टीस्पून हळद घेतली आहे मी। 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय, ते आपण घेऊया। आणि हे जे आहे लिंबा एवढा मी चिंचेचा गोळा घेऊन त्याचा कोळ केलाय, तर तो पण आपण वाटून घेऊया। आपला मसाला वाटून झालेला आहे। मसाला पेस्ट वाटून तयार झालेली आहे। तर ही आपण आता बांगड्यांना चोळून घेऊ। आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण परत एकदा हे मिक्स करूया। चवीनुसार मीठ टाकू आपण। आता मिक्स करून झालेलं आहे आपलं। तर आता आपण पॅन गरम करायला ठेवूया। 4 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचंय। तेल तापलंय आपलं। तर ह्याच्यात मी एक छोटा कांदा बारीक चिरलेला टाकते। कांदा लाल होईपर्यंत थोडा फ्राय करायचा आहे। कांदा लाल झालाय आपला। तर ह्यात आपण आता हे मिक्स केलेलं मिश्रण टाकूया। ह्याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया। आता झाकण ठेवून आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया। आता झाकण काढून आपण हे जरा टर्न करून घेऊया बांगडे। ही मी तिरफळे घेतली आहे 10-12। तर ही इथे कुठेही किराणा मालाच्या दुकानात मिळतात। तर ही मी जरा 10 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवली आहे। तर आपल्याला आता ती जराशी क्रश करायची आहे। तर ही आता आपली क्रश झालेली आहे। तर हे जे पाणी आहे ते मी थोडं त्याच्यात टाकते आणि जरा आपण हे मिक्स करून घेऊया। आणि ह्याचं जे पाणी आहे ना ते ह्याच्यात आपण टाकतोय। तर ह्याचा सुगंध खूप छान येतो आणि टेस्टला पण खूप छान लागतात। त्यानंतर आपण जरा मिक्स करून घेऊया। बांगडे आपले शिजतच आलेले आहेत। तर सगळ्यात शेवटी आपल्याला आता एक थोडंसं खोबरेल तेल आहे 2 टीस्पून घेतलंय मी। तर ते आपल्याला त्याच्यात टाकायचंय। खोबरेल तेलामुळे एक चांगला सुगंध येतो। बांगड्यांचं तिखलं आपलं रेडी आहे। तर हे आपण आता काढून घेऊया। तुम्ही बघितलंच असेल बांगड्यांचं तिखलं किती सोपं आहे। आता तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा। आणि अशा छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला तुम्ही सबस्क्राईब करा।